Hello friends, I am Mr. Ravindra Bhalerao and I welcome you to my channel that is English for Learners. Dear students, let's continue our video series of Basics of Spoken English. Already we have done 5 parts of this video and today we are going to start part number 6 and it is very interesting because in this video we shall discuss when to use have and has in a sentence. तर विद्यार्थी मित्रांनो, जे आपण व्हिडिओ सिरीज सुरुवात केलेली आहे की त्या व्हिडिओ सिरीजला आपण नाव दिलेलं आहे बेसिक्स ऑफ स्पोकन इंग्लिश. यामध्ये आपण शिकत आहोत की इंग्लिश बोलायला शिकत असताना कोणकोणत्या बेसिक गोष्टींची आवश्यकता असते. 5 पार्ट्स ऑलरेडी झालेली आहेत आणि आजचा पार्ट्स खूप इंटरेस्टिंग आणि तुम्हाला नॉलेजेबल असणार आहे, कन्फ्युजन दूर करणार असणार आहे. आणि ते कन्फ्युजन म्हणजे आपल्याला नेहमी कन्फ्युजन असतं की सेंटेन्समध्ये हॅव आणि हॅजचा यूज केव्हा करायचा. आय हॅव म्हणायचं की आय हॅज बोलायचं, टीचर हॅज म्हणायचं की टीचर्स हॅव बोलायचं. हे जे कन्फ्युजन आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये दूर होणार आहोत. बट बिफोर वॉचिंग दिस व्हिडिओ ॲज युजल आय रिक्वेस्ट यू डोंट फॉरगेट टू सबस्क्राईब माय चॅनल. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. We have given here the title that is Basics of Spoken English Part 6. इथे तुम्हाला बघू शकता सिंग्युलर अँड प्लुरल जे प्रोनाऊन किंवा नाऊन असतात. आता सिंग्युलर म्हणजे एकवचन, त्याच्यामध्ये आय म्हणजे मी एकटाच आहे म्हणजे एकवचन. यू हा जो शब्द आहे सर्वनाम किंवा ज्याला आपण प्रोनाऊन बोलतो तो एकवचन सिंग्युलर ॲज वेल ॲज प्लुरल म्हणून देखील यूज होतो. म्हणजे एकवचन आणि अनेकवचनमध्ये. एकवचन असेल तर तू आर गुड बॉय, तू खूप चांगला मुलगा आहेस. किंवा तुम्ही अनेकवचनमध्ये त्याचा अर्थ काय होतो तुम्ही. यू आर गुड स्टुडंट्स, तुम्ही खूप चांगले विद्यार्थी आहात म्हणजे एकापेक्षा जास्त तुम्ही. त्याप्रकारे ही म्हणजे तो सिंग्युलर आहे, एकवचन आहे. शी म्हणजे ती एकवचन. इट म्हणजे ते एखादी वस्तू असेल पण एकच वस्तू असेल. मग वस्तू असेल, प्राणी असेल, बर्ड असेल, दॅट टाईम वी हॅव टू यूज इट. आणि एखादं सिंगल पर्सन असेल, एखादी व्यक्ती असेल तर आपण राज, मनीष, मीना लाईक दिस. सो हे सिंग्युलर वर्ड्स. आणि प्लुरलमध्ये कोण कोण येतात. वी म्हणजे आपण किंवा आम्ही. ओके. यू म्हणजे तुम्ही किंवा तुमचा या अर्थाने. दे म्हणजे ते सर्वजण, ते. हे प्रोनाऊन्स किंवा हे सर्वनाम हे अनेकवचनी आहेत किंवा प्लुरल आपण त्याला म्हणतो. किंवा अनेकवचनी शब्द स्टुडंट्स, बॉयज, टीचर, वन टीचर, टीचर्स, अनेक शिक्षक. या प्रकारे आता आपण शिकणार आहोत की हॅज केव्हा आणि हॅव केव्हा वापरायचा. आता आय हॅव, इथे आयच्या पुढे मी हॅव लिहिलं आहे. आय जरी सिंग्युलर असला, एकवचनी असला तर पण आयच्या पुढे वाक्यामध्ये नेहमी हॅवच वापरायचं आहे. आता हे हॅव आणि हॅजचा अर्थ काय होतो. हॅव आणि हॅज म्हणजे एखादी गोष्ट स्वतःच्या मालकीची किंवा स्वतःजवळ असेल तर त्याला हॅव केव्हा आहे. उदाहरणार्थ काय, हा पेन आहे, माझ्याजवळ हा पेन आहे असं मला म्हणायचं. आय हॅव अ पेन. आय हॅव अ न्यू शर्ट, माझ्याकडे नवीन शर्ट आहे, माझ्याकडे पेन आहे. म्हणजे जवळ किंवा स्वतःच्या मालकीची असेल तर आपण हॅव किंवा हॅज या शब्दांचा अर्थ होतो. ओके. तर सिंग्युलरच्या पुढे आय हॅव, आयच्या पुढे नेहमी हॅवच येईल. आता यू सिंग्युलर जरी असला, प्लुरल जरी असला तरी हॅवच असणार आहे. ही हॅज एकवचनी वस्तू, ही हा तो एकवचनी आहे त्याच्या पुढे हॅज. तुम्ही बोलाल आय हे एकवचनी आहे, यू पण एकवचनी म्हणून यूज केला, मग इथे हॅज का नाही आहे. तर रूल असा आहे की आय आणि यू हे जरी आपण सिंग्युलर म्हणून जरी यूज केला तरी त्याच्या पुढे हॅव हे येणार आहे, हॅज नाही. पण बाकीच्या इतर सर्व प्रोनाऊन असू देत किंवा नाऊन असू देत त्याच्या पुढे सिंग्युलर जर नाऊन किंवा प्रोनाऊन असेल तर हॅज त्याच्या पुढे येईल. ही हॅज अ न्यू बाईक, त्याच्याकडे नवीन बाईक आहे, त्याच्याजवळ नवीन बाईक आहे म्हणजे हॅज. ही हॅव न्यू बाईक रॉंग. ही सिंग्युलर आहे त्याच्यामुळे त्याच्या पुढे हॅजच आपल्याला वापरावं लागेल. शी हॅज अ ब्युटिफुल हेअर, तिचे खूप सुंदर ब्युटिफुल हेअर आहेत या अर्थाने. इट हॅज अ लॉट ऑफ मँगोज, हे मँगोचं झाड आहे त्याला खूप भरपूर मँगो आलेले आहेत. इट हॅज एक मँगो झाड. राज हॅज न्यू ड्रेस, राजकडे न्यू ड्रेस आहे. म्हणजे
हॅज. सांगण्याचा उद्देश काय, ही शी इट आणि एखादं नाव असेल तर त्याच्यापुढे आपण काय यूज करायचं आहे, हॅज. आणि फक्त अपवाद काय आहे, आय आणि यू जरी सिंग्युलर म्हणून यूज करीत असलो तरी त्याच्यापुढे हॅव यूज करायचं. बाकी इतर जेव्हा प्लुरल असतील, अनेक वचनी प्रोनाऊन असू देत किंवा नाव असू देत, वी म्हणजे आम्ही, त्याच्यापुढे हॅवच येईल. यू म्हणजे तुम्ही, त्याच्यापुढे हॅव येईल. वी हॅव अ न्यू कार, आमच्याकडे नवीन कार आणलेली आहे. वी हॅव, वी एकापेक्षा जास्त आहोत. दे हॅव, देव म्हणजे ते. दे हॅव, वी कॅन से दॅट दे हॅव सो मेनी फ्लावर्स, त्यांच्याकडे भरपूर फुलांचे सो मेनी फ्लावर प्लांट्स आपण असं म्हणू, झाडं आहेत, प्लांट्स आहेत. ओके. स्टुडंट्स, आता स्टुडंट्सचे अनेक वचने, स्टुडंट्स हॅव, एक वचन एक स्टुडंट असतात तर स्टुडंट हॅज. स्टुडंट्स हॅव, टीचर्स हॅव, काय टीचर्स प्लुरल आहे म्हणून हॅव, जर एक असत तर हॅज. आणखीन तुम्हाला हे क्लिअर होईल एक्झाम्पल सेंटेन्सवरून. आपण सेंटेन्स बघूया म्हणजे तुम्हाला आणखीन हे हॅव कधी आणि हॅज कधीचा अर्थ क्लिअर होईल. बघा, आय हॅव 2 पेन्स, माझ्याकडे 2 पेन्स आहेत, किंवा माझ्याजवळ माझ्या मालकीचे 2 पेन्स आहेत, कारण आईच्या पुढे हॅव यूज केला आहे. वी हॅव अ हाऊस, आमच्याकडे घर आहे, आमच्याजवळ घर आहे, आमच्या मालकीचं घर आहे. हॅव म्हणजे असं म्हटलं की वी अनेक वचने म्हणून हॅव. यू हॅव अ ब्रदर, यू तुला एक भाऊ आहे. यू जरी एक वचन असेल तरी आपण हॅवच यूज करा. यू हॅव अ ब्रदर, तुला एक भाऊ आहे. यू ऑल हॅव 2 days टू फिनिश द प्रोजेक्ट. यू ऑल हॅव, तुम्हा सर्वांकडे हॅव 2 days, 2च दिवस आहे की हा प्रोजेक्ट फिनिश करण्यासाठी. आता यू ऑल हे प्लुरल आहे म्हणून आपण काय यूज करायचं आहे, हॅव. कळतंय. आता इथे यू जरी सिंग्युलर असेल तरी हॅव, आणि अनेक वचने ऑल एकापेक्षा जास्त तरी पण हॅव. आता दे हॅव 3 बाईक्स, त्यांच्याकडे 3 बाईक्स आहेत. दे म्हणजे अनेक वचने, ते, त्या, ती, ते. हॅव म्हणून आपण दे अनेक वचने आहे म्हणून आपण काय यूज करतो, हॅव. दे हॅव 3 बाईक्स. बॉईज हॅव न्यू बॅट्स, मुलांकडे नवीन बॅट्स आहेत. तर बॉईज प्लुरल शब्द आहे म्हणून इथे हॅव. जर बॉय एकच आहे, बॉय हॅज न्यू बॅट, हॅज वापरलं असतं. दॅट बॉय हॅज अ न्यू बॅट, त्या मुलाकडे, इथे बघा दॅट बॉय आता सिंग्युलर आहे म्हणून इथे हॅव नाही यूज केला, हॅज. दॅट बॉय हॅज अ न्यू बॅट, त्या मुलाकडे नवीन बॅट आहे. ही हॅज अन एल्डर ब्रदर, ही हॅज त्याला एक मोठा भाऊ आहे. एल्डर म्हणजे मोठा या अर्थाने. शी हॅज अ न्यू बॅग, तिच्याकडे नवीन बॅग आहे. शी सिंग्युलर आहे म्हणून हॅज. रवी हॅज अ कार, रवीकडे एक कार पण आहे. अ कार हॅज 4 wheels, आता कार सिंग्युलर आहे अँड कार हॅज 4 wheels, त्या कारला 4 wheels आहेत, 4 चाकं आहेत. कळते. हिज मदर हॅज द कीज, त्याच्या आईकडे कीज आहेत म्हणजे चाव्यांचा गुच्छ आहे, चाव्या आहेत या अर्थाने. बट मदर सिंग्युलर आहे म्हणून आपण हॅज. सो या प्रकारे हॅव हॅज म्हणजे एखादी वस्तू किंवा गोष्ट जवळ असणे, आणि यावरून आपण शिकलो आय आणि यू सोडला सिंग्युलरमध्ये बाकी सर्व एकवचनीच्या पुढे हॅज वापरलं जाईल. फक्त आय आणि यू अपवाद आहे त्याच्या पुढे हॅव, आणि सर्व प्लुरल जे सब्जेक्ट्स असतील मग ते प्रोनाऊन असू देत किंवा नाऊन असेल त्यांच्या पुढे हॅव. सो आय होप तुम्हाला हे जे हॅव आणि हॅजचं जे कन्फ्युजन आहे की वाक्यामध्ये हॅव केव्हा वापरायचं आणि हॅज केव्हा वापरायचं हे कन्फ्युजन नक्कीच दूर झालं असेल, आणि तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर शेअर आणि लाईक करायला विसरू नका. विश यू गुड डे, टेक केअर, थँक्यू व्हेरी मच.